ಉಪಸ್ಥಿತ ವಿದುಷ ಪ್ರಣಮ್ಯ. ಸಿದ್ಧಾಂತ ಲಕ್ಷಣೆ ದಂಡ್ಯಾದೌ ಸಾಧ್ಯೇ ಪರಂಪರಾ ಸಂಬದ್ಧಂ ದಂಡತ್ವಾದಿಕಮೇವ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ಅತಃ ನಾವ್ಯಾಪ್ತಿ ಇತಿ ದೀರ್ಧಿ ವರ್ತತೆ. ಇಯಂ ದೀರ್ಧಿ ಕಿಮರ್ಥಮಾಗತ, ಅಸ್ಯಾಹ ಕಿಮಸ್ತಿ ಪ್ರಯೋಜನಂ, ಅಯಂ ವಿಷಯಃ ಅಸ್ತಿ. ತತ್ರ ಜಗದೀಶರೀತ್ಯಾ ಕಿಂಚಿತ್ ವಕ್ತುಂ ಪ್ರಯತೆ. ಪ್ರಥಮತಃ ಲಕ್ಷಣಮಿತ್ಥಂ ಪ್ರತಿಯೋಗ್ಯಸಮಾನಾಧಿಕರಣ ಯತ್ಸಮಾನಾಧಿಕರಣಾತ್ಯಂತಾಭಾವ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾನವಚ್ಛೇದಕಂ ಯತ್ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ತದವಚ್ಛಿನ್ನ ಸಾಮಾನಾಧಿಕರಣ್ಯಂ ವ್ಯಾಪ್ತಿ ಇತಿ ಲಕ್ಷಣಂ. ಇದಂ ಲಕ್ಷಣಂತು ವಾಕ್ಯಂ ಜ್ಞೇಯತ್ವಾತ್ ಇತ್ಯತ್ರ ಇತ್ಯಾದಿ ಸ್ಥಳೇಷು ಸಮನ್ವಯಾರ್ಥಂ ಆಗತಂ. ತದನುಸಾರೇಣ ಸಾಧ್ಯಾಭಾವಸ್ಯ ಲಕ್ಷಣಾಘಟಕತ್ವಾತ್ ಘಟಾದ್ಯಭಾವಮಾದಾಯ ನಮ್ಮ ಹಿತ್ಸಮಾನಾಧಿಕರಣಸ್ಯ ಘಟಾದ್ಯಭಾವಸ್ಯ ಅವಚ್ಛೇದಕಂ ಘಟತ್ವಂ ಅನವಚ್ಛೇದಕಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ವಾಚ್ಯತ್ವತ್ವಂ ತದವಚ್ಛಿನ್ನೇನ ವಾಚ್ಯತ್ವೇನ ಸಮಂ ಹೇತೋಃ ಸಾಮಾನಾಧಿಕರಣ್ಯಂ ವರ್ತತೆ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ತತ್ರ ಸಮನ್ವಯಃ ಭವತಿ. ಧೂಮವಾನ್ ಮನ್ನೇ ಇತ್ಯತ್ರ ಸಾಧ್ಯಾಭಾವಸ್ಯ ಏವ ಅಯೋಗೋಲಕೇ ಹೇತುಸಮಾನಾಧಿಕರಣತ್ವಾ ತದಭಾವ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಮೇವ ಧೂಮತ್ವೇ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಧೂಮವಾನ್ ಮನ್ನೇ ಇತ್ಯತ್ರ ನ ದೋಷಃ. ಅತ್ರ ಏವಂ ಕೃತ್ವಾ ದಂಡಿಮಾನ್ ದಂಡಿ ಸಂಯೋಗಾದ್ ಇತ್ಯತ್ರ ಅವ್ಯಾಪ್ತಿ. ಯತೋ ಹಿ ತದ್ದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಏತದ್ದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಅಪರದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಏತಾನ್ ಅಭಾವಾನ್ ಆದಾಯ ಏತೆ ಸರ್ವೇಪಿ ಅಭಾವಾ ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣಾ ಭವಂತ್ಯೇವ ಚಾಲನೀಯ ನ್ಯಾಯೇನ. ತಸ್ಮಾತ್ ತತ್ರ ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣಾನಾಂ ಏತೇಷಾಂ ಅಭಾವಾನಾಂ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ದಂಡೇ ಏವ. ದಂಡಿಮಾನ್ ಇತ್ಯತ್ರ ದಂಡೇ ಏವ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ಅಸ್ತಿ ಅನವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ನಾಸ್ತಿ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ದಂಡಿಮಾನ್ ದಂಡಿ ಸಂಯೋಗಾನ್ ಇತ್ಯತ್ರ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಪರಿಹರ್ತುಂ ತಾಂ ಅವ್ಯಾಪ್ತಿಂ ದಂಡ್ಯಾದೌ ಸಾಧ್ಯೇ ಪರಂಪರಾ ಸಂಬದ್ಧಂ ಇತಿ ದೀರ್ಧಿ ಆಗತ. ತದನುಸಾರೇಣ ಪರಂಪರಾ ಸಂಬಂಧೇನ ನಾಮ ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ದಂಡತ್ವಮೇವ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ಅತ್ರ ಅಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕಂ ಜಾತಂ ದಂಡಃ. ತಸ್ಮಾತ್ ಅನವಚ್ಛೇದಕಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ದಂಡತ್ವಂ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ದಂಡಿಮಾನ್ ದಂಡಿ ಸಂಯೋಗಾತ್ ಇತ್ಯತ್ರ ಯಾ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಆಸೀತ್ ತಸ್ಯಾಹ ಪರಿಹಾರಃ ಗ್ರಂಥೆ ಕೃತಃ ವರ್ತತೆ. ಏವಂ ರೀತ್ಯಾ ಕುತ್ರ ಘಟಾಭಾವ ತದ್ದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಅಭಾವ ಲಕ್ಷಣ ಘಟಕ ನ ಭವತಿ ಯದ್ಯಪಿ ಭವತಿ ತಥಾಪಿ ತದಭಾವ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ದಂಡೇ ಅನವಚ್ಛೇದಕಂ ಅಸ್ಮಾಭಿಃ ಇದಾನೀಂ ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ದಂಡತ್ವಂ ಕೃತಂ ನಾಮ ಪ್ರತಿ ನೀ ಚಾಲನೀಯ ನ್ಯಾಯ ಅಸ್ತಿ ಏವ ತೇನ ತರ್ಹಿ ದಂಡತ್ವಂ ಅವಚ್ಛೇದಕಂ ಇತಿ ಕುತೋ ವಕ್ತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ. ಚಾಲನೀಯ ನ್ಯಾಯೇನ ಸರ್ವೇಪಿ ಅಭಾವಃ ಏಕಸಮಾನಾಧಿಕರಣಃ ಭವಂತ್ಯೇವ ಯದ್ಯಪಿ ಭವಂತಿ ತಥಾಪಿ ತದಭಾವ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ದಂಡೇ ಆಗತಂ. ಸತ್ಯಂ ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವಂ ದಂಡತ್ವಂ ಏವಂ ಸ್ವಾಶ್ರಯ ತದ್ದಂಡ ತದಾಶ್ರಯ ಅತ್ರ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯುಚ್ಯತೆ. ಸ್ವಾತ್ವಂ ದಂಡತ್ವಂ ಏವಂ ಸ್ವಾಶ್ರಯ ತದ್ದಂಡ ಏವಂ ತದ್ದಂಡವಾನ್ ಏತದ್ ದಂಡವತಿ ಪ್ರದೇಶೇ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯುಚ್ಯತೆ ತದಾಚ ದಂಡತ್ವಂ ಅವಚ್ಛೇದಕಂ ಜಾತಂ. ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ದಂಡತ್ವ ವಿಶಿಷ್ಟೋ ನಾಸ್ತಿ ಅಯಂ ಅಭಾವಃ ಗ್ರಹೀತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ. ಹೇ ಸಮಾನಾಧಿಕರಣತ್ವಾ ಹೇ ಸಮಾನಾಧಿಕರಣತ್ವಾ ಭಾವ ಸಹ ಲಕ್ಷಣ ಘಟಕ ದಂಡತ್ವ ದಂಡತ್ವಂ ತು ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕಂ ಭವತಿ ಏವಂ ಏವಂ ಪರಂಪರಾವಚ್ಛೇದ ಪರಂಪರಾ ಸಂಬಂಧೇನ ಪರಂಪರಾ ಸಂಬಂಧೇನ ಗ್ರಹೀತಃ ಅಭಾವಸ್ತು ತದ್ದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಏತದ್ದಂಡೀ ನಾಸ್ತಿ ಇತಿ ಸ್ವೀಕೃತಃ. ಏವಂ ದಂಡತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ಏತದ್ ದಂಡತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾ ಭಾವ ದಂಡತ್ವಾಶ್ರಯ ದಂಡೋ ಭವಿತುಮರ್ಹತಿ ನವ ತದಾಶ್ರಯತ ಏತದ್ ದಂಡಿನಿ ವಿದ್ಯತೆ ನವ ದಂಡತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಯಥಾ ಸರ್ವೇ ದಂಡಿನ ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ಭವಂತಿ ತಥೈವ ಏತದ್ ದಂಡೋಪಿ ಸ್ವಾಶ್ರಯಾಶ್ರಯತ್ವ ಸಂಬಂಧೇನ ಏತದ್ ದಂಡ ದಂಡತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಭವಿತುಂ ಅರ್ಹತಿ ನವ ಯದಿ ಭವತಿ ಚೇತ್ ಏತದ್ ದಂಡಸ್ಯಾಪಿ ದಂಡತ್ವ ವಿಶಿಷ್ಟತ್ವೇನ
तदभावमादाय परम्परा सम्बन्धेन प्रतियोगितावच्छेदकमेव त्रिपाठिनाम् आशयः एवं दण्डत्वविशिष्टः परम्परासम्बन्धेन यथा सर्वे दण्डिनः भवन्ति देवदत्तोऽपि भवति एतद्दण्डी भवति एतद्दण्डिनः देवदत्तः सः अत्र नास्ति इत्युच्यते क्षेत्रं दण्डत्वविशिष्टः एतद्दण्डी नास्ति इति वक्तुं शक्यते किल हेत्वधिकरणी भवति एतद्दण्डी आचार्यः श्वेतं प्रतियोगी भवति श्वेतं प्रतियोगी भवति एतद्दण्डी प्रतियोगितावच्छेदकं जातं दण्डत्वम् इति तेषां प्रश्नः भवति परन्तु अभावस्य आकारः एव दण्डत्वविशिष्टः कश्चन नास्ति श्वेत्वसम्बन्धेन दण्डत्वविशिष्टो नास्ति अभावः नायाति इति प्रतीतिसिद्धः अभावः लभ्यते वा न न न कश्चन नास्ति आचार्याः यस्य कस्य व्यक्ति यस्य कस्यापि व्यक्तेः सम्भावे तन्न व्यक्तिरास्ति इति भावः नायाति खलु दण्डत्वविशिष्टा दण्डी पश्यन्तु पश्यन्तु किम् एतत् दण्डी दण्डी भिन्नः भवति चेदपि अयं मधा लभ्यते चेदपि कायः प्रतियोगितावच्छेदकं दण्डत्वं न भवति प्रतियोगितायाः अतिरिक्तवृत्तित्व एतद्दण्ड इति दण्डेनैव विशेषणं दण्डविशिष्टः कश्चन एतत् इति तर्हि तर्हि यत्र प्रतियोगी भवति दण्डत्वविशिष्टः कश्चन पुरुषः प्रतियोगि तावच्छेदकं जातं दण्डत्वं शुद्धं दण्डत्वं कुतः दण्डत्वविशिष्टः अयं नास्ति इत्युच्यते दण्डत्वम् अवच्छेदकं भवति न वा आचार्यः दण्डत्वं प्रविष्टम् इत्युच्यते मया तु उच्यते दण्डत्वविशिष्टो नास्ति दण्डत्वं यदवच्छेदकं तेन विशिष्टः यथा एकदण्डः तथैव सर्वे दण्डत्वविशिष्टो तस्मात् तस्मात् तमादाय तत्र न दोषवार्ता अपि इति तेषाम् अभिप्रायः परन्तु मध्ये एकः प्रश्नः तदर्थं दण्ड्यादौ साध्ये परम्परासम्बद्धं दण्डत्वादिकमेव सजितावच्छेदकम् एवं सर्वं परम्परासम्बन्धेन सजितावच्छेदकत्वं तत् न स्वीकर्तव्यं तदपेक्षया अत्र शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले प्रतियोगितानवच्छेदकत्वमित्यत्र प्रतियोगितावच्छेदकतायां दोषान्तरवशात् तद्वारणाय निर्वच्छिन्नत्वं विवर्णनीयमेव अपि च विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थले दोषवशात् तद्वारणाय साध्यतावच्छेदकतावच्छेदकतरितर उभयधर्मानवच्छिन्नत्वं प्रतियोगितावच्छेदकतायां देयमेव वदामि कः अन्यः कः दोषः शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले नाम वह्निमान् धूमात् इत्यत्र महानसीयवह्निवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इत्यभावमादाय भवेदव्याप्तिः नाम तत्र प्रतियोगितावच्छेदकता कुत्र वर्तते जातौ एव नाम महानसीयवन्निवृत्तित्वविशिष्टा या जाति जातिमान् नास्ति एवं वन्निरेव कुतः तत्र महानसीयवन्निवृत्तित्वविशिष्टजातिमान् नास्ति इत्याभावः लक्षणघटकः न जातः तदभावप्रतियोगितावच्छेदकत्वमेव वन्नित्वे आगतम् इति कृत्वा भवेत् तत्र अव्याप्तिः एवं
अतः शुद्धसाध्यतावच्छेदकस्थलमिदम् अतः तस्या प्रतियोगितावच्छेदकतायां निरवच्छिन्नत्वं निवेशनीयम्। इदानीम् अस्य अभावस्य नाम अस्य अभाव्यप्रतियोगितावच्छेदकतायां निरवच्छिन्नत्वाभावात् अस्य अभावस्य लक्षणाघटकत्वात् न दोषसम्भावना यथा न घटाभावः घटाभावः वन्यभावस्तु हेतुमानादिकरणः न भवति तर्हि घटाद्यभावमादाय तत्र समन्वयः भवितुमर्हति। एवं एका जिज्ञासा भवता उक्तं वन्यवान्धूमातित्यत्र मानसीयबन्धिवृत्तित्वविशिष्टजातिमान् नास्ति जातिमान् मानसीयबन्धिरेव भविष्यति तस्य अभावः धूमाधिकरणे पर्वते धर्तुं शक्यते इति तु साधु। परन्तु मानसीयबन्धिवृत्तित्वविशिष्टजातिमान् प्रतियोगितावच्छेदकं मानसीयबन्धिवृत्तित्वविशिष्टजाति जाति स्थले प्रतियोगितावच्छेदे बन्धित्वं मानसीयबन्धित्वविशिष्टजाति किम् एकम् अन्भिन्नं भिन्नं मानसीयबन्धिविशिष्टजाति जाति नाम बन्धित्वमेव बन्धित्वमेव तर्हि मानसीयबन्धिवृत्तित्वविशिष्टजातिमान् नास्ति इत्याकारकाभावः पर्वते गृह्यते बन्धित्वावच्छिन्नो नास्ति इति कथं न गृह्यते हेतुसमानाधिकरणः न भवति लक्षणघटकः न भवति लक्षणघटकः न भवति अत्र प्रतियोगितावच्छेदकत्वं न वार्यते एवम् एवम् अपि तु अयम् अभावः लक्षणघटकः न उच्यते। मया किमुक्तं मानसि श्रीमता उक्तं मानसीयबन्धित्ववृत्तित्वविशिष्टं जातिः विशिष्टा जातिः बन्धित्वं च एकमेव प्रतिज्ञा महानसीयबन्धिवृत्तित्वविशिष्टत्वेन भिन्नं वर्तते आचार्य मानसीयवन्यवृत्तित्वविशिष्टजातिपदेन वन्यत्वमेव गम्यते चेत् मानसीयवन्यवृत्तित्वविशिष्टजातिमान् नास्ति वन्यः नास्ति इत्यभावः जाति विशिष्टधर्मावच्छिन्न प्रतियोगिताक अभावः लभ्यते शुद्धधर्मावच्छिन्न प्रतियोगिताक अभावश्च न लभ्यते तदुक्तं भवता किमुक्तमासीत् मानसीयवन्यवृत्तित्वविशिष्टजातिमान् वन्यत्वमेव लभ्यते तर्हि तदवच्छिन्न प्रतियोगिताक अभावः लभ्यते चेत् वन्यत्वावच्छिन्न प्रतियोगिताक अभावः कुतो न लभ्यते इति आचार्याः पृच्छन्ति। वक्तव्यं विशिष्टधर्मावच्छिन्न प्रतियोगिताक अभावः लभ्यते शुद्धधर्मावच्छिन्न भवता गृहीतं न वा इति महानसीयवन्यवृत्तित्वविशिष्टा जातिः वन्यत्वरूपा एव किन्तु भेदः कः महानसीयवन्यवृत्तित्वविशिष्टत्वेन भेदो वर्तते तस्मात् तेन रूपेणैव तत्र अभावः भवति सत्यं तथा सत्यम् अतः तत्र निरवच्छिन्नत्वं प्रतियुतावच्छेदगतायां निवेशनीयं तेन महानस्य वन्यवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इति अभावस्य लक्षणगणकत्वं न यथा तस्य दोषस्य वारणं भवति तथा दण्डिमान् दण्डिसंयोगात् इत्यत्रया व्याप्तिः तद्दण्डवान् नास्ति तद्दण्डवान् नास्ति इति अभावमादाय दत्ता सापि अनया रीत्या वार्यते यतो हि दण्डनिष्ठावच्छेदगतायां निरवच्छिन्नत्वं नास्ति अतः तत्त्वावच्छिन्न एवम् अस्ति। तस्मात् तद्दण्डी न तद्दण्डवान् नास्ति एतादृश अभाव अभावानां ग्रहणम् अशक्यम्। एवं रीत्या शून्यत्वं व्यभिचारिणे अतिव्याप्तिवारणं कथं व्यभिचारिणे अतिव्याप्तिवारणं ह
व्यभिचारिणे व्यभिचारिणीपि भवति धूमवान् मन्ये इति अथवा महानस्य वन्निवृत्तित्वम् इदं इदं यत् कृतं तत् शुद्धसरितावच्छिन्नगस्थले कृतं वर्तते तस्मात् तत्र दोषः न भवेत् विशेषसरितावच्छिन्नगस्थले अग्रे वदाम्येव तस्मात् असद्धेतुकेन न दोषः तर्हि एवं रीत्या निर्वच्छिन्नत्वोपादाने पादानेन दण्डिमान्दण्डिसंयोगात् इत्यस्य वारणं भवति अपि च शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले जातिमदवान् घटत्वात् इत्यत्र पटसमवेतवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इत्यभावमादाय अव्याप्तिर्भविता एव तुल्यरीत्या घटे पटसमवेतवृत्तित्वविशिष्टजातिमान्नास्ति इत्याभावसेतुमानादिकरणत्वात् तदभावप्रतीतावच्छेदकत्वं पुनः जातौ आगतम् एवं रीत्या विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थलेऽपि तमभावमादाय दोषः भवेदेव अतः तस्मिन्नपि स्थले नाम विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थले साध्यतावच्छेदकतावच्छेदकतरितर उभयधर्मानवच्छिन्न उभयधर्मानवच्छिन्नत्वं प्रतियुतावच्छेदकतायां निवेशनीयम् स्थलपदेन विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थलपदेन किं गृह्यते कारिका शुद्धसाध्यतावच्छेदकस्थलपदेन शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले किं निवेश्यते विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थले च किं निवेश्यते शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले शुद्धसाध्यतावच्छेदकत्वम् अत्र विद्यते एवं दण्डिमान् दण्डिसंयोगात् इत्यत्र वन्यमानित्यत्वप्रतीतावच्छेदगता वर्तते तत्र तत्प्रतीतावच्छेद या प्रतीतावच्छेदगता वर्तते तत्र तत्र अवच्छेदकत्वं नास्ति नाम निर्वच्छिन्नं निर्वच्छिन्नावच्छेदता प्रतीता इति अस्ति तस्मात् साध्यतावच्छेदकतायाः अवच्छेदकं किञ्चिन्न भवति किमर्थं किं निवेशितम् इदम् उक्तं मया एवम् महानसी वन्यवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इत्यभावमादाय वन्यमान् धूमात् इति शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले अव्याप्तिर्भूयात् तस्याः परिहाराय तस्मिन् स्थले प्रतियोगितावच्छेदगतायां निरवच्छिन्नत्वं अथ च एवं अथ च विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थले नाम जातिमदवान् घटत्वात् जातम् इदानीं किमर्थं समवेतत्वविशिष्टजातिमान् नास्ति इदानीं किं वक्तुम् भवताम् मम अभिप्रायः कः दण्डिमान् दण्डिसंयोगात् इत्यत्र या अव्याप्तिः दत्ता तस्याः परिहार तादृशदोषपरिहारार्थं दीरितौ दण्ड्यादौ साध्य इति दीरितीरागता तदपेक्षया दोषान्तरवशात् भवत् मतयापि तत्तत् स्थले निरवच्छिन्नत्वं प्रतियुतावच्छेदकतायाम् अथवा तत्तत् स्थले नाम विशिष्टसाधितावच्छेदकस्थले प्रतियुतावच्छेदकतायां साधितावच्छेदकतावच्छेदकतरितरुभयधर्मानवच्छिन्नत्वं देयं तत्र मध्ये शुद्धसाधितावच्छेदकस्थले प्रतियुतावच्छेदकतायां निरवच्छिन्नत्वं किमर्थं देयम् इति मया उक्तम् तद्दृष्टान्तविधया उक्तम् इदानीं शङ्कायाः पर्यवसानं कुत्र इत्युक्ते दण्ड्यादौ साध्ये इति अवतारः नोपपद्यते एवं साध्यतावच्छेदकतावच्छेदकधर्मानवच्छिन्नत्वम् अवच्छेदकतावच्छेदकतायां निवेश्यते चेत् तेनैव प्रकृतदोषवारणं भवति किमर्थम् अयं ग्रन्थः अवतारः एवं एवं
एवं रीत्या तत्र दोषवार दोषस्य वारणा एवं कृतं चेत् तर्हि दण्डिमान् दण्डि संयोगादित्यत्वापि दोषः नास्ति. तर्हि किमर्थम् अयं ग्रन्थः इति प्रश्नः जागर्त्येव. तत्र एते पृच्छन्ति उभयत्रापि निरवच्छिन्नत्वमेव दीयताम्. अयमेव प्रश्नः खलु, नाम शुद्धसारितावच्छेदकस्थले विशेषसारितावच्छेदकस्थले च प्रतियुतावच्छेदतायां निर्वच्छिन्नत्वं दीयताम् इति चेत् महा व्यभिचारे अतिव्याप्तिर्भवति. विशुद्धसारितावच्छेदकस्थले व्यभिचारे अतिव्याप्ति व्यभिचारिणी तत्र साध्याभावालक्षणघटकान् भवेत्. महानसीव निवृत्तित्वविशिष्टजातिमधवान् धूमान् अथवा जातिमधवान् घटत्वा अत्रापि एवम् एवमेव जातिमधवान् घटत्वा नै तत् अग्रे तत् स्थलमस्ति एव अत्रापि प्रचलति. एवं जातिमधवान् घटत्वात् इत्यत्र दोषः भवेत् यतो हि जातिमधभावस्य लक्षणघटकत्वं न, यतो हि तादृशप्रतियुतावच्छेदगता जातौ सा जातित्वावच्छिन्ना जाता. तस्मात् निर्वच्छिन्नावच्छेदगता प्रतियुता अभावः जातिमदभावः अयं साध्याभावः इदानीं लक्षणघटकः न. अभावान्तरमादाय अतः निर्वच्छिन्नत्वं न देयम्. अस्तु, उभयत्र सद्यतावच्छेदगतावच्छेदगतरित्र उभयधर्मानवच्छिन्नत्वमेव दीयताम्. दण्डिमान्दण्डिसंयोगादित्यस्य व्याप्तिः वार्यते. महानस्येवन्निवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इति अभावमादाय वन्निमान् धूमात् इत्यत्र यः दोषः आसीत् सोऽपि अनेन वार्यते. अपि च विशेषधारितावच्छेदकस्थले यः दोषः आसीत् सोऽपि वार्यते. एवं दोषत्रयाणां वारणमेकेनैव भवति चेत् व्यभिचारिणीपि दोषः नास्ति. यतो हि साध्यतावत् तत्र साध्यतावच्छेदगतावच्छेदक तरितर उभयधर्मानवच्छिन्न अवच्छेदगता जातिनिष्ठावच्छेदगता अस्ति एव. तस्मादेव तदभावप्रतीतावच्छेदकत्वं जातौ आगतम्, अनवच्छेदकत्वं नास्ति. सत्यं, यादृश यादृशसाध्याभावमादाय साध्याभावमादाय अतिव्याप्तिः खलु वारणीया. स च लक्षणघटकः न भवति इदानीं न भवति निर्वच्छिन्नत्वम् अभावान्तरमादाय अतिव्याप्तिः अवच्छेदतायां निर्वच्छिन्नत्वं नास्ति. अभावान्तरमादाय अतिव्याप्तिः भवति जातिमधवान् घटत्वात् एवं साध्याभाव एव लक्षणघटकः खलु. सत्यं सत्यं, अग्रे गच्छन् जातिमधभावः अग्रे गच्छन् साध्याभावः लक्षणघटको न भवति विचारिष्टम् आचार्य इदानीम् एम् या रीतिरस्ति अस्याम् अवस्थायां वीतिकारस्य कथमस्ति परम्परासम्बन्धेन दण्डत्वादिकमेव साध्यतावच्छेदकम् इति पक्षः चलति. तर्हि अस्याम् अवस्थायां वीतिकारः साध्यतावच्छेदकं पर्यन्तमेव अनुधावति, न तु तदवच्छेदकम्. तर्हि अत एव मुक्तावलीग्रन्थेपि उभयं पक्षद्वयं लिखितम् अव्याप्तिवारणार्थम् इयं रीतिः अथवा पक्षान्तरं साध्यतावच्छेदक तावच्छेदकत्वं निवेश्य लक्षणं परिष्कृतं चेत् परम्परादिकमुन्नेव दण्डत्वादिकम् इत्यस्य आवश्यकता नास्ति. अत्र भवता विचारितं किञ्चित् समापयामि, मम विषयं समापयामि. इदानीं कथमस्ति यत् प्रमेयादिकं साध्यतावच्छेदकं तादृशस्थले येन रूपेण साध्यतावच्छेदकता इत्यादि परिष्करः साध्यतावच्छेदक तद् इतरधर्म अनवच्छिन्नत्वपक्षे जगदीश तर्कालङ्काराणां मध्ये आवश्यकः एव, स च तत्र निरूपितः. इदानीं पुनः साध्यतावच्छेदक तावच्छेदक तदितरधर्म अनवच्छिन्नत्वं यदा निवेश्यते तस्याम् अवस्थायामपि पुनः यत्र प्रमेयं तादृशस्थले पुनः स एव परिष्कारः तर्हि साध्यतावच्छेदकतायां सकृत् तथाविध परिष्कारः, तदवच्छेदकस्थले पुनः तथाविध गुरुभूतः परिष्कारः. तदपेक्षया अनुगमपक्षे लाघवमस्ति. कृते वयं किं चिन्तयामः, यत्र विशिष्टं वा आचार्यः आचार्यः किञ्चित् आवश्यकं चेत् अन्यत्र चिन्तनीयम्. तत्र शास्त्रचर्चां विहाय अन्यस्य चिन्तनं नास्ति. इदानीम् अनुगमः अस्ति साध्यतावच्छेदकस्य, स च तच्च साक्षात् भवेत् समवायादिसम्बन्धेन कदाचित् परम्परया भवेत्. तर्हि अस्मिन् पक्षे यदा परम्परासम्बन्धेन दण्डत्वादि साध्यतावच्छेदकम् इति ब्रूतः,
अयम आशयः उन्यते अनुगमे मूले एवमिति ृत्तिशिष्ट जातिमद्वान् घटत्वात् इति स्थलं स्वीकृतं भवतु घटत्वात् व्यभिचारि स्थलं स्वीकृतं तत्र साध्याभावः एतादृशलक्षणपरिष्कारे कथं भवति साधितावच्छेदक तावच्छेदक उभयावच्छिन्न प्रतियोगिताका भावः भवति भोः अवच्छिन्न प्रतियोगिताका भावः न भवति महानसी घटाभाव एव लक्षणघटकः भवति अयं साध्याभावः लक्षणघटकः भवति कथम् इत्युक्ते पर्वते महानसीयवन्निवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्तिभावः यत्त्वमानादिकं न जाता अपि च तस्यां प्रतियोगितावच्छेदकतायां नाम जातिनिष्ठावच्छेदकतायां सदतावच्छेदकतावच्छेदकं किं किम् अस्ति सदतावच्छेदकं तदस्ति नाम सदितावच्छेदकतावच्छेदकवैशिष्ट्यम् आगतम् अपि च सदितावच्छेदकतावच्छेदक तदितरं किम् अस्ति तदनवच्छिन्नत्वमस्ति एव तस्मात् सदतावच्छेदकतावच्छेद अस्ति एव खलु तस्मात् सदतावच्छेदकतावच्छेद सद्यस्थले सद्यस्थले लक्षणं हेतुसामानादिकण्यं न सद्यस्थले सत्यं तस्मादेव तस्मात् असद्धेतुकस्थले तु साध्याभावः लक्षणघटकः भवेदेव तद्धेतुमात्रे तु हेतुसामानानि करण्याभावात् लक्षणघटकत्वं न एवं रीत्या वारणं भवति तर्हि दण्ड्यादौ साध्येति दीर्घिः किमर्थमागतः तत्र तत्र प्रश्नः कः उभयत्र मया तु अनुगमसम्भवे अवच्छेदक तावच्छेदपर्यन्तं गमनस्य सिद्धान्तिनाम् अपेक्षा नास्ति नास्ति सिद्धान्तिभिः तत्र दोषम् उक्त्वा इयम् अस्माभिः वदामि अन्ते तदेव एवं रीत्या तत्र उभयत्रापि नाम शुद्धसरितावच्छेदकस्थले विशिष्टसरितावच्छेदकस्थले उभयत्रापि प्रतियोगितावच्छेदकतायां सरितावच्छेदकतावच्छेदकतरित्रोभयधर्मानवच्छिन्नत्वमेव दीयताम् तेनैव वारणं भवेत् इति चेत् असम्भव एव स्यात् कथं नाम शुद्धसाधितावच्छेदकस्थले दोषः भवेत् वन्यमान्नुमादित्यत्र सरितावच्छेदकतावच्छेदकम् अप्रसिद्धमेव तस्मादेव अप्रसिद्धं वा वन्यमान्नुमादित्यत्र सरितावच्छेदकतावच्छेदकं किमस्ति एवं न वक्तुं शक्यते शुद्धसाध्यतावच्छेदकस्थले निरवच्छिन्नत्वं दीयते अथ च विशिष्टसाध्यतावच्छेदकस्थले अतः साध्यसाधनभेदेन व्याप्तेर्भिन्नत्वात् उभयानवच्छिन्नघटितायाः व्याप्ते लक्ष्यमेव धूमवान् वन्देः इत्यत्र लक्ष्यत्र व्याप्ते उदभावनं तु प्लाप एव एवं रीत्या तत्र सदतावच्छेदकतावच्छेदकतरित्र उभयधर्मानवच्छिन्नत्वमात्रोक्तौ दोषः भवेत् अतः शुद्धसरितावच्छेदकस्थले प्रतियोगितावच्छेदकतायां निरवच्छिन्नत्वं देयं विशिष्टसरितावच्छेदकस्थले च सरितावच्छेदकतावच्छेदकतरित्र उभयधर्मानवच्छिन्नत्वं देयं तत्रापि उभयधर्मानवच्छिन्नत्वं किमर्थं केवलम् उभयानवच्छिन्नत्वमेव दीयताम् उभयानवच्छिन्नत्वम् इत्यस्य उभयधर्मानवच्छिन्नत्वम् इत्यस्य भेदः कः भवतां मनसि किं कः वर्तते भेदः इदानीं
मम प्रार्थना तु वक्त्रा यदुच्यते तत् सर्वैः श्रोतव्यम्, तत्र एकैकशः प्रष्टव्यं, सर्वैः मिलित्वा पृच्छ्यते चेत् कोलाहलः भवति, न किञ्चित् श्रूयते. अतः वक्त्रा यद्विवक्षितं तत् प्रथमतः शृणुमः. तत्र विशिष्टसाधितावच्छेदकस्थले यत् प्रद्वितावच्छेदकतायां विशेषणं दत्तं नाम किं, तद्गुरुभूतं, तदपेक्षया उभयधर्मान् यत्किञ्चित् उभयधर्मानवच्छिन्नत्वं दीयतां प्रद्वितावच्छेदकतायां केवलम् यत्किञ्चित् उभयधर्मानवच्छिन्नत्वम् इत्यस्य विवरणं स्वयं दास्यति. यदि तस्य बन्धः अन्यादिशः भवेत् तर्हि भवद्भिः सूचनीयः. सज्जतावच्छेदकतायां सज्जतावच्छेदकतावच्छेदकचरित्र उभयधर्मानवच्छिन्नत्वं दत्तं तद्गुरुभूतं तदपेक्षया उभयधर्मानवच्छिन्नत्वमेव प्रद्वितावच्छेदकतायां देयं. तेन जातिमद्वान् घटत्वं, जातिमद्वान् घटत्वात् इत्यत्र महान् असीयव निवृत्तित्वविशिष्टजातिमन्नास्ति इति अभावमादाय दोषा दत्ता. तस्य वारणं भवति यतो हि तस्याम् अभाव्यप्रदितावच्छेदगताया नाम जातिनिष्ठावच्छेदगताया जातित्वावच्छिन्नत्वम् अपि च वैशिष्ट्यावच्छिन्नत्वम् अस्ति. एवम् उभयधर्मावच्छिन्नत्वमेव आगतम्, उभयधर्मानवच्छिन्नत्वम् एवं तस्मात् तत्र दोषः भवेत् तर्हि उभयधर्मानवच्छिन्नत्वमेव उच्यताम् इति चेत् व्यभिचारिणे अतिव्याप्तिः भवेत्. एवं विषयः तैः विवक्षितः खलु, अस्माभिः चोद्यते चेत् सः किं करिष्यति. अतः यतोहि जातिमद्वान् भावत्वात् इत्यतः जातिमद्भावस्य लक्षणघटकत्वं न स्यात्, यतोहि तादृशजातिनिष्ठावच्छेदगतायाम् उभयावच्छिन्नत्वमेव. तस्मात् अभावान्तरमादाय जातिमद्वान् भावत्वात् इत्यत्र भवेत् अतिव्याप्तिः, अतः तदपि कर्तुं न शक्यते. प्रश्नः कः, अस्तु तावत् एतेषां सर्वेषां दोषाणां वारणम् एकेन एव भवति, केन, साध्यतावच्छेदकतावच्छेदकेतरधर्मानवच्छिन्नत्वमेव प्रतीतावच्छेदकतायां देयम्. इदानीं इदानीं जातिमद्वान् भावत्वात् इत्यत्र असद्वेतुकस्थले अपि जातिमद्भावस्य लक्षणघटकत्वम्, यतोहि सजतावच्छेदकतावच्छेदकेतरधर्मानवच्छिन्नत्वं जातिनिष्ठावच्छेदकतायाम् अस्त्येव. तस्मात् जातिमदभावः साध्याभावः लक्षणघटकः, तदभावप्रतीतावच्छेदकत्वमेव किमुक्तं मया, किमुक्तं स्थलं गृहीतमस्ति. जातिमद्वान् भावत्वादिति साध्याभावः कः, साध्याभावः जातिमदभावः. अस्य प्रतियोगिता कुत्र, जातिमति प्रतियोगितावच्छेदकता तत्र जातिनिष्ठावच्छेदकतायां सजतावच्छेदकतावच्छेदकेतरधर्मावच्छिन्नत्वं नास्ति एव. परन्तु घटो अनवच्छिन्नत्वं वर्तते, घटे घटो नास्ति इत्याकारकभावः धर्तुं शक्यते. निरूपकाधिकरणे एव अन्यत्र न जातिमतवान् घटत्वादित्व आचार्याः आचार्याः भावत्वं तु व्यभिचारहेतुः भवति. तत्र उच्यते शृण्वन्तु शृण्वन्तु भवति, तेन किं प्रयोजनं, तत्र घटो नास्ति अभावाग्रीय अस्तु च प्रतियोगितावच्छेदकता निरवच्छिन्ना भवतु अथ च भयानवच्छिन्न अस्मिन् स्थले निरवच्छिन्नत्वं नास्ति.
सः परिष्कारः इदानीं चक्रः भवदुत्तरीत्या धूमान्वन्नेरित्यत्रापि लक्षणसमन्वयस्य धूमद्वन्नधिकरणं पर्वतं स्वीकुर्मः तत्र यत्किञ्चिदधिकरणं धूमो नास्ति इत्यभावः लभ्यते वा विदुषा सर्वत्र व्यभिचारनिरूपकाधिकरणं स्वीकृत्यैव साध्याभावः उपपादनीयः तत्र व्यभिचारनिरूपकाधिकरणे साध्याभावः वर्तते इति अतिव्याप्तिर्वारणीयः यत्किञ्चिदधिकं हेत्वधिकरणं यत्किञ्चित् गृह्यते चेत् एवं रीत्या नाम इदानीम् अतिव्याप्ते वारणं जातम् अपि च अव्याप्ति अपि वारिते कथमित्युक्ते नाम शुद्ध विशिष्टसरिदावच्छेदग्रस्तने या अव्याप्तिः आसीत् सा महान् महानस्य वन्निवृत्तित्वविशिष्ट नै पटसंवेदत्वविशिष्टजातिमान् नास्तित्याभावमादाय दोषः आसीत् सः अभावः अपि लक्षणघटकान् यतो हि तादृशाभाव्यप्रतीतावच्छेदकतायाम् वर्तते तस्मात् तादृशावच्छेदकताकप्रतीताकाभावस्य लक्षणाघटकत्वात् समादाय यः दोषः आसीत् न तस्य दोषस्य अवकाशः इदानीम् अपि च दण्डिमान् दण्डिसंयोगादित्यस्यापि वारणं भवति तर्हि साध्यतावच्छेदकतावच्छेदकेतरधर्मान्धनसंयोगावच्छेदक इतरधर्मः कः तस्मिन् मते दण्डत्वे सामानाधिकरणसम्बन्धेन तत्ता विशेषणं वा कुत्र कुत्र विशेषणं दण्डे चेत् तर्हि तत् प्रतीतावच्छेदकमेव खलु तावच्छेदकभिन्नः धर्मः तत्त्वं भवति तदवच्छिन्नत्वमस्ति तस्मात् एतेषां सर्वेषां दोषाणां वारणं भवति तर्हि उभयधर्मानवच्छिन्नत्वं किमर्थम् इति उक्तं तत्र संयोगेन धूमविशिष्टस्य तादात्म्येन साध्यतायां तत्पर्वतत्वरूपहेताव अव्याप्तिः कथमित्युक्ते तत्र कोऽपि अभावः लक्षणघटकः न यत् इदं सद्यदिवस्थलं कुत्र दोषः सद्यदिवस्थलं संयोगेन धूमविशिष्टस्य तादात्म्येन साध्यतायां तत्पर्वतत्वरूपहेतौ अव्याप्ति साध्याभावस्य हेतुसामानादिकरण्याभावात् न लक्षणघटकः अन्यः अभावः अस्माभिः गृह्यते चेत् तर्हि सरितावच्छेदकतावच्छेदकेतरधर्मानवच्छिन्नत्वं तत्र न भवेत् अवच्छेदकतायां तर्हि तत्र इदं विशिष्टं सर्वविशेषं स्वीकृत्य तावच्छेदकेतरधर्म अनवच्छिन्न प्रतियोगिताभावः साध्याभावभिन्नः अन्यः न प्रसिद्धः सर्वविशेषे दोषः व्यभिचारे न भवति वा एवं साध्यं शृण्वन्तु संयोगेन तद्धूमविशिष्टः रूपं क्रियता वदामि तत्र एतेन महोदयः पृच्छन्ति संयोगेन रूपविशिष्टः कः तस्य तादात्म्येन साध्यतायाम् इत्युक्तं खलु तत्र ते पृच्छन्ति संयोगेन स्तुभविशिष्टः कः इति पृच्छन्ति एव तेषां समाधानम् आगतं चेत् ते तृप्यन्ति महानसः स्वीक्रियते चेत् इदानीं सर्वं सर्वं यद्यद् धूमसंयोगी सर्वमेव एवं ते योग्यं सिद्ध्यति धूमसंयोगी द्रव्यं धूमसंयोगी द्रव्यं समवायेन धूमसंयोगी भवति तस्य तादात्म्येन साध्यता तत्र तत्पर्वतत्वं हेतुः एवम् इदानीमत्र यथा अस्माभिः
ಕೇನ ಸಂಬಂಧೇನ ಕೇನ ಧರ್ಮೇಣ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ಕಸ್ಯ ಕೇನ ಸಂಬಂಧೇನ ಸಾಧ್ಯತ ತದಧಿಕರಣಂಚ ಕಿಂ ಹೇತುಶ್ಚ ಕಃ ಹೇತು ತಾವಚ್ಛೇದಕ ಸಂಬಂಧೇನ ಅಧಿಕರಣಂಚ ಕಿಂ ಏತತ್ ಸರ್ವಂ ಸುಸ್ಪಷ್ಟಂ ಉತ್ಪಾದ್ಯ ಉದ್ಭಾವ್ಯ ಯದಿ ಭವತಃ ಉಚ್ಯತೆ ತರ್ಹಿ ಅಸ್ಮಾಕಂ ಜ್ಞಾತುಂ ಬೋದ್ಧುಂ ಶಕ್ಯತೆ ಅನ್ಯಥಾ ತು ಬೋಧ ತತ್ರ ವಕ್ತುಂ ಅವಕ್ತುಂ ವಾ ಶಕ್ಯತೆ ವಾಕ್ಯಾತ್ ವಾಕ್ಯಾರ್ಥ ಬೋಧ ಕಿಂ ಸ್ಥಳ ತತ್ರ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕತಾ ಧನ್ಯಮಾನ್ಧುಮಾದಿತ್ಯತ್ರ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕಂ ಮನ್ಯತ್ವಂ ತದ್ವಿಶಿಷ್ಟೇ ಅಪಿ ತದ್ವಿಶಿಷ್ಟವತಿ ಅಪಿ ತದ್ವಂದನ ನಾಸ್ತಿತ್ಯಭಾವಃ ಯಥಾ ಲಭ್ಯತೆ ತದ್ವದೇವ ಧೂಮಸಂಯೋಗಿನಿ ಅಪಿ ತದ್ಧೂಮಸಂಯೋಗಿ ತಾದಾತ್ಮೇನ ನಾಸ್ತಿತ್ಯಭಾವ ಲಾಭೆ ಕಿಂ ಬಾಧಕಂ ತದ್ಧೂಮಸಂಯೋಗಿ ಇದಾನಿಂ ಕಿಂ ಅಸ್ಮಾಕಂ ಅಪೇಕ್ಷಿತೆ ಹೇತ್ವಧಿಕರಣೆ ಕಶ್ಚಿದ್ ಅಭಾವ ಅಪೇಕ್ಷಿತೆ ವನ್ಯಮತಿ ವನ್ಯತ್ವಾವಚ್ಛಿನ್ನಸ್ಯ ಸಂಬಂಧತ್ ಸಂಬದ್ಧತ್ವಾ ವನ್ಯರ್ನಾಸ್ತಿ ಇತಿ ಸಾಮಾನ್ಯ ಭಾವ ನ ಲಭ್ಯತೆ ಪರಂತು ತದ್ವನ್ಯರ್ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯಭಾವ ಯಥಾ ತದ್ವದೇವ ಧೂಮ ಸಂಯೋಗಿ ಪ್ರಕೃತೆ ಸಾಧ್ಯ ತತ್ರ ಧೂಮ ಸಂಯೋಗಿ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯಭಾವ ನ ಲಭ್ಯತೆ ಅಂಗೀಕ್ರಿಯತೆ ತಾವದಾಪಿ ಪ್ರತಿಯೋಗಿ ಭೇದೇನ ತಾದಾತ್ಮ್ಯಸ್ಯ ಭೇದ ತತ್ಸಂಯೋಗ ತಾದಾತ್ ತತ್ಸಂಯೋಗ ತಾದಾತ್ಮ್ಯಾಪನ್ನ ಸಾಮಾನ್ಯ ಭಾವ ನಾಗಚ್ಛತಿ ಕಿಲ ಸಾಮಾನ್ಯ ಭಾವ ಇತ ಪೂರ್ವಂ ತು ಸಂಯೋಗೇನ ವನ್ಯವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ತಾದಾತ್ಮ್ಯೇನ ಸಾಧ್ಯತಾಯ ತಾದಾತ್ಮ್ಯೇನ ಪರಿತ್ಯಜ್ಯ ಇದಾನೀಂ ತತ್ ಪರ್ವತತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ತತ್ಪರ್ವತಸ್ಯೈವ ಹೇಗೆ ಸಾಧ್ಯ ಇದಾನೀಂ ಏವಮೇವಂ ಪರಂತು ವ್ಯಾಪ್ತೇ ವ್ಯಾಪ್ತಿಸು ಸಮ್ಯಕ್ ಅಸ್ತಿ ಖಲು ಆಚಾರ್ಯ ಆಚಾರ್ಯ ಕೇಶವ ನಾಸ್ತಿ ನ್ಯೂನ ಅಧಿಕಾವಗಾಹಿನ ಹೇತುನ ಅಧಿಕಂ ಸಾಧನೀಯಮೇವ ಇದೇಂಶ ಅಧಿಕಾವಗಾಹಿ ತತ್ಪರ್ವತತ್ವ ಸಾಧ್ಯಕಕ್ಷೋ ಪ್ರವಿಷ್ಟಮಸ್ತಿ ತಥಾಪಿ ತಾದಾತ್ಮ್ಯ ಸಂಬಂಧೇನ ಧೂಮ ವಿಶ್ವೈಶಿಷ್ಟ್ಯಂ ಅಸ್ತಿ ಅಸ್ತಿ ಎವ ತಸ್ಮಾತ್ ವಿದೇಯಾಂಶ ಅಧಿಕಾವಗಾಹಿ ತಸ್ಮಾತ್ ತಸ್ಮಾತ್ ಭಿನ್ನತಃ ತಸ್ಮಾತ್ ಭಿನ್ನತಃ ತಸ್ಮಾತ್ ಏವಂ ಕ್ರಿಯತೆ ಚೇತ್ರಿ ಕ್ಲೇಶ ತೇನ ಸಂಯೋಗೇನ ಸಂಯೋಗೇನ ಧೂಮ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ತತ್ಪರ್ವತಸ್ಯ ತಾದಾತ್ಮ್ಯೇನ ಸಾಧ್ಯತಾಯಾಂ ತತ್ಪರ್ವತತ್ವ ರೂಪ ಹೇತೌ ದೋಷಃ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಶಂಕಾ ಭವತಿ ಖಲು ಅತಃ ಧೂಮ ವಿಶಿಷ್ಟಃ ಸಂಕುಚಿತಃ ಧೂಮ ವಿಶಿಷ್ಟ ಸಂಯೋಗೇನ ಧೂಮ ವಿಶಿಷ್ಟಃ ತತ್ಪರ್ವತಸ್ಥಳೇ ದೋಷಃ ಅಸ್ಮಿನ್ ಸ್ಥಳೇ ದೋಷಃ ಭವೇದೇವ ಅತಃ ಸದತಾವಚ್ಛೇದಕತಾವಚ್ಛೇದಕ ತ್ರಿತ್ರ ಉಭಯ ಸದತಾವಚ್ಛೇದಕತಾವಚ್ಛೇದಕೇತರ ಧರ್ಮಾನವಚ್ಛಿನ್ನತ್ವ ಮಾತ್ರ ಉಕ್ತೌ ಅಯಂ ದೋಷಃ ಭವೇತ್ ಅತಃ ಉಭಯ ಧರ್ಮಾನವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ಕೃತಂ ಪರಂತು ಇತ್ಯಪಿ ವಕ್ತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ ಎತಾವತಾ ಕಿಂ ಜಾತಂ ಖಂಡಿತಂ ಉಭಯ ಧರ್ಮಾನವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ದೇಯಮೇವ ಎತಾವತಾ ಸಿದ್ಧಂ ಪರಂತು ಮಧ್ಯೆ ಪುನಃ ಪ್ರಶ್ನ ತಥಾ ನಾಸ್ತಿ ಅತ್ರ ಘಟಭೇದಃ ಪ್ರಸಿದ್ಧ್ಯತೆ ಅತ್ರ ಅಸ್ಮಿನ್ ಸ್ಥಳೆ ಘಟಭೇದಃ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಕಥಂ ಕಿಂಚಿತ್ ಕಾಲಾನಂತರಂ ಅಹಂ ವದಾಮಿ ಮಧ್ಯೆ ವದಂತಿ ಅತ್ರ
ರೂಪವಾನ್ ಪೃಥ್ವೀತ್ವಾ ಇತ್ಯತ್ರ ಅವ್ಯಾಪ್ತಿರ್ಭವತಿ ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾಭಾವಮಾದಾಯ ರೂಪವಾನ್ ಪೃಥ್ವೀತ್ವಾ ಇತ್ಯತ್ರ ಅವ್ಯಾಪ್ತಿರ್ಭವತಿ ತಸ್ಯಾಹ ಪರಿಹಾರ ಪ್ರತಿರಿತಾವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾಗತ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ಇತಿ ನಿವೇಶನೇನ ತಸ್ಯಾಹ ಪರಿಹಾರ ಭವತಿ. ಪ್ರತಿರಿತಾವಚ್ಛೇದಗತಾಯ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾವಚ್ಛೇದ ಸಂಬಂಧ ಅವಚ್ಛಿನ್ನತ್ವ ಇದಾನಿಂ ಯಹ ಅಭಾವ ಗೃಹೀತ ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಅಭಾವ ಗೃಹೀತ ತತ್ರ ತು ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾ ಸಂಬಂಧ ಸಂವಾಯ ತಸ್ಮಾತ್ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾಗತ ಸಂಬಂಧ ಅವಚ್ಛಿನ್ನ ಅವಚ್ಛೇದಗತಾ ಪ್ರತಿಯುತಾ ಅಭಾವ ನ ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಅಭಾವ ಏವಂ ರೀತ್ಯಾ ತಸ್ಯ ಪಾಲನಂ ಭವತಿ. ಸಿದ್ಧಾಂತೆ ತು ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛಿನ್ನಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ಹೇತುಮತಃ ಏವಂ ಖಲು ತತ್ರ ಆಧೇಯತಾಯಾಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ನಿವಿಷ್ಟಮೇವ ಅಸ್ತಿ ಖಲು ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕಾವಚ್ಛಿನ್ನ ಅವಚ್ಛಿನ್ನಾಧಿಕರಣತ್ವಂ ಹೇತುಮತಃ ಇತ್ಯತ್ರ ಆಧೇಯತಾಯಾಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕ ಸಂಬಂಧಾದಾಯ ಕಥಂ ಭವೇದಾಯಂ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕಾವಚ್ಛಿನ್ನ ಯತೋ ಹಿ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಃ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಜ್ಞಾನಂ ಭವತಿ ಏವಂ ಖಲು ಯಂತ್ರೇ ವದತು ಭೋಃ ಯಂತ್ರೇಷಾಂ ಶ್ರವಣಂ ಭವತು ನ ಇದಾನಿಂ ತೈಃ ಯಃ ಅಭಾವಃ ಸ್ವೀಕೃತಃ ಖಲು ಸಹ ಪ್ರತಿಯೋಗಿ ವಿಧಿಕರಣಃ ಕಥಂ ತೈಃ ಕಿಂ ಕೃತಂ ತತ್ರ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕತಾ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕತಾವಚ್ಛೇದಕ ಸಂಬಂಧೇತರ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನ ಸ್ವೀಕೃತ ನಾಮ ವಿಷಯತೆಯ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕತಾವಚ್ಛಿನ್ನ ಇತಿ ನಿವಿಷ್ಟಂ ನಿವಿಷ್ಟಂ ದೋಷ ದೋಷ ದಾನಾವಸರೇಷು ತದ್ಭಿನ್ನ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನ ಏವಂ ಅನ್ಯ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನ ಅಭಾವಮಾದಯೇವ ದೋಷಃ ಪ್ರತಿಪಾದಿತಃ ತೈಃ ನಿವೇಶಯಿಷ್ಯತೆ ನಾಸ್ತಿ ವದತ್ ಆರಂಭೆ ಎವ ಅಸ್ತಿ ಅಸ್ತಿ ವದತ್ ತದಸ್ತಿ ಯದ್ಯಪಿ ಗ್ರಂಥೇ ಪ್ರತಿಯೋಗವೈಧಿಕರಣ್ಯಂ ಅನ್ಯ ಅನಂತ ಅನಂತರ ಉಪಾತ್ತಂ ಪರಂತು ತದ ಅಸ್ವೀಕೃತ್ಯ ಲಕ್ಷಣಂ ನ ವಕ್ತವ್ಯಂ ನ ತಥಾ ನ ತಥಾ ಸತಿ ಅಯಂ ಲಕ್ಷಣಘಟಕಃ ನ ಸ್ಯಾದ್ ಇತಿ ಪ್ರತಿಭಾತಿ ಅದೇ ಇದಾನಿಂ ಪರಂತು ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣೇ ನ ಭವತಿ ಇತಿ ಸಾ ವದತಿ ಹೇತು ಸಮಾನ ವಿಷಯತಾ ಸಂಬಂಧೇನ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯಭಾವ ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣ ಅಭಾವ ಭವೇತ್ ಸಮವಾಯನ ಅಭಾವ ಏವಂ ಸಹ ಪ್ರತಿಯೋಗಿ ಸಮ ಪ್ರತಿಯೋಗಿ ವ್ಯಧಿಕರಣ ನವತಿ ಉಚ್ಯತೆ ತಾವದ ಕುತಃ ಪ್ರತಿ ಇದಾನಿಂ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ರೂಪಂ ಕಿಲ ಸಮವಾಯ ನ ರೂಪಂ ನ ಜಾತಂ ಜ್ಞಾನಂ ಜಾತಂ ಇದಾನಿಂ ನಿವಿಷ್ಟಮಸ್ತಿ ಅತ ಎವ ತತ್ರ ತಾದೃಶಂ ಜ್ಞಾನಂ ಭವತಿ ಅಸ್ತು ಕಿಂತು ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದ ರೂಪವಾನ್ ಗೃಹೀತ್ವಾ ಎತ್ತದೇವ ಸ್ಥಳ ವರ್ತದೆ ಅಭಾವಂ ಗೃಹೀತ್ವಾ ಕಥಂ ಗೃಹೀತ ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟೋ ನ ಯದ್ಯಪಿ ಪೃಥಿವೀತ್ವಾಧಿಕರಣೆ ಪೃಥಿವ್ಯಾಂ ರೂಪಂ ವರ್ತತೆ ಪರಂತು ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಜ್ಞಾನಂ ನಾಸ್ತಿ ಅತಃ ವಿಷಯತೆಯ ರೂಪತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ನಾಸ್ತಿ ಅಭಾವಃ ಅತಃ ತತ್ರ ಪ್ರತಿಯುತಾವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾಗತ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನತ್ವಂ ದೇಯಂ ಪರಂತು ತಸ್ಯಾಪಿ ಅರ್ಥಃ ಕರ್ತವ್ಯಃ ನೋ ಚೇತ್ ವನ್ನಿತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ವನ್ನಿತ್ವ ಪ್ರತಿಯೋಗ ಸಂವಾಯ ಸಂಬಂಧೇನ ವನ್ನಿತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ಸಾಧ್ಯತಾಯಾಂ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಯತೋ ಹಿ ಕೇವಲ ಪ್ರತಿಯುತಾವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾಗ್ರಹ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ನಿವೇಶಿತಂ ಚೇತ್ ತರ್ಹಿ ಸಾಧ್ಯಾಭಾವಸ್ಯ ಹೇತು ಸಮಾನಾಧಿಕರಣ್ಯಾಭಾವಾತ್ ಲಕ್ಷಣಗಣಗತ್ವನ್ನ ಅನ್ಯಂ ಕಂಚಿತ್ ಅಭಾವಮಾದಾಯ ವಯಂ ವದಾಮಃ ಚೇತ್ ತರ್ಹಿ ಸಾ ತಾದೃಶಾಭಾವ್ಯ ಪ್ರತಿಯುತಾವಚ್ಛೇದಗತಾ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾಗ್ರಹ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನ ನ ಭವೇತ್ ತಸ್ಮಾತ್ ತಥಾವಿಧಾಭಾವ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಸಂಬಂಧೇ ಸಂಕೋಚಃ ತದರ್ಥಂ ತಸ್ಯ ಕಶ್ಚಿತ್ ಅರ್ಥಃ ಕರ್ತವ್ಯ ಸ ಚ ಇತ್ಥಂ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾವಚ್ಛೇದ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಸ್ಯ ಅರ್ಥಃ ಕಃ ಸಜತಾವಚ್ಛೇದಗತಾ ಘಟಕ ಸಂಬಂಧಾತ್ಮಿಕ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವ ಸಜತಾವಚ್ಛೇದಕ ನಿಷ್ಠತ್ವ ಏತತ್ ಉಭಯಾಭಾವತೀಯ ಪ್ರತಿಯುತಾವಚ್ಛೇದಗತಾ
ಇದಾನಿಂ ಕಿಂ ಭವತಿ, ಇದಾನಿಂ ವನ್ನಿತ್ವ ಪ್ರತಿಯೋಗ ಸಂವಾಯ ಸಂಬಂಧೇನ ವನ್ನಿತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ಸಾಧ್ಯತಾಯಾಂ ಯಹ ಯಹ ಆಸೀತ್ ದೋಷಃ ಇದಾನಿಂ ತಸ್ಯ ಅವಕಾಶಃ ನಾಸ್ತಿ. ಕಥಮಿತ್ಯುಕ್ತೆ ತತ್ರ ಘಟವದ ಅಭಾವಸ್ಯ ಲಕ್ಷಣಗಣಕತ್ವಂ ಭವತಿ ಅಥವಾ ಘಟಾಭಾವಸ್ಯ ಲಕ್ಷಣಗಣಕತ್ವಂ ಭವತಿ. ಕಥಮಿತ್ಯುಕ್ತೆ ತಾದೃಶಾಭಾವ್ಯ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತಾಯಾಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕತಾ ಘಟಕ ಸಂಬಂಧ ಅತಿರಿಕ್ತ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ಯದ್ಯಪಿ ವರ್ತತೆ ತಾಪಿ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕ ನಿಷ್ಠತ್ವ ನಾಸ್ತಿ. ತಸ್ಮಾತ್ ಉಭಯಾಭಾವತ್ವಮಾಗತಂ ಏವಂ ತತ್ರ ಸ್ಥಳೇ ಘಟಾದ್ಯಭಾವಮಾದಾಯ ಸಮನ್ವಯ ಭವೇತ್. ದೋಷ ನಾಸ್ತಿ. ಕಿಮರ್ಥಂ ಅಯಂ ಸರ್ವಂ ಪ್ರಯಾಸ ತತ್ರ ಸಮನ್ವಯಾತಂ ಕುತ್ರ ಸಂಯೋಗೇನ ಧೂಮ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ತತ್ಪರ್ವತಸ್ಯ ತಾದಾತ್ಮ್ಯನ ಸಾಧ್ಯತಾಯಾ ತತ್ರ ಸಮನ್ವಯ ನ ಭವತಿ ಖಲು ಪೂರ್ವಂ ತದರ್ಥಂ ಅಯಂ ಆಯಾಸ. ಇದಾನಿಂ ಕಿಂ ಜಾತಂ, ಇದಾನಿಂ ತು ಘಟವೇದಃ ಲಭ್ಯತೆ ಅಥವಾ ಘಟವದ್ ವೇದೋಪಿ ಲಭ್ಯತೆ ಕಿಮಪಿ ಗೃಹ್ಯತಾ. ಕಥಮಿತ್ಯುಕ್ತೆ ತತ್ರ ಘಟ ಘಟವದ್ ಭೇದ ಗೃಹೀತ ಚೇತನಿ ಘಟನಿಷ್ಠ ಅವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಗತಾವಚ್ಛೇದಕೇತರ ಸರಿತಾವಚ್ಛೇದಗತ ಘಟಕ ಸಂಬಂಧ ಅತಿರಿಕ್ತ ಸಂಬಂಧಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವ ಯದ್ಯಪಿ ತಥಾಪಿ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದ ನಿಷ್ಠತ್ವ ವರ್ತದೆ ತತ್ರ ನ ವರ್ತದೆ ಏವಂ ಹಾ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಗತಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವ ಯದ್ಯಪಿ ಅಸ್ತಿ ತಾಪಿ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕ ನಿಷ್ಠತ್ವ ನಾಸ್ತಿ ತಸ್ಮಾತ್ ಉಭಯಾಭಾವ ಆಗತ. ಏವಂ ರೀತ್ಯಾ ತಸ್ಮಿನ್ ಸ್ಥಳೇ ಘಟಾದ್ಯಭಾವ ಘಟವದಭಾವ ಘಟವದ್ಭೇದಮಾದಾಯ ಸಮನ್ವಯ ಭವಿತು ಅರ್ಹತಿ. ತರ್ಹಿ ದೋಷ ಏವ ನಾಸ್ತಿ ಚೇತ್ ತರ್ಹಿ ಉಭಯ ನಾಮ ಸರಿತಾವಚ್ಛೇದಗತ ಘಟಕ ಸರಿತಾವಚ್ಛೇದಗತಾವಚ್ಛೇದಕ ತರಿತರ ಉಭಯ ಧರ್ಮಾನವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ವಿಶಿಷ್ಟ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದಕ ಸ್ಥಳೇ ಪ್ರತಿಯುತಾವಚ್ಛೇದಗತಾಯಾಂ ಕಿಮರ್ಥಂ ದೇಯಂ ಅಯಂ ಸುಪ್ತ ಪ್ರಶ್ನ ಜಾಗೃತ ಏವ. ಏವಂ ರೀತ್ಯಾ ತತ್ರ ಪ್ರಶ್ನ ವರ್ತೆ ತತ್ರ ತಥಾ ನಾಸ್ತಿ ಗೃಹ್ಯತಾಂ ಮಯ ಪೂರ್ವಮೇವ ಅತ್ಯಂತ ಅಭಾವ ಗ್ರಹೀತು ನ ಶಕ್ಯ ತಾದಾತ್ ಸಂಬಂಧ ಅವಚ್ಛಿ ತಸ್ಮಾತ್ ಭೇದ ಇವ ಗ್ರಾಹ್ಯ ಉಭಯಧರ್ಮಾನವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ಇತಿ ಪ್ರಶ್ನಃ ತತ್ರ ಸಮಾಧಾನಮಿತ್ತಂ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ಸಂವಾ ವಿಷಯತೆಯ ಸಾಧ್ಯತ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ವಿಷಯತೆಯ ಸಾಧ್ಯತಾ ಸಂವಾಯನ ಸಾಧ್ಯತಾಯಾಂ ತಜ್ಞಾನತ್ವ ರೂಪ ಹೇತೌ ಅವ್ಯಾಪ್ತಿ. ಘಟತ್ವತ್ವೇನ ಪೃಥ್ವಿ ಅರ್ಥಸ್ಯ ಕುತ್ರ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಇತ್ಯತ್ರ ವಿದ್ಯಮಾನ ಯಾ ತೃತೀಯ ಸಾಧುತೃತೀಯ ಅಂತ ಅರ್ಥಸ್ಯ ಕೇನ ಸಾಕಮನ್ವಯ ಘಟತ್ವೇನ ಸಾಧ್ಯತಾವಚ್ಛೇದ ಘಟತ್ವತ್ವೇನ ನಮ್ಮ ಘಟತ್ವತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಯತ್ ಘಟತ್ವಂ ಇತಿ ತತ್ರ ಘಟತ್ವತ್ವ ಘಟತ್ವಸ್ಯ ಉಚ್ಚಾರ ಕೃತ ಘಟತ್ವಸ್ಯ ಉಚ್ಚಾರ ಕೃತ ಘಟತ್ವತ್ವಸ್ಯ ಪ್ರಥಮೋಪಾಸ್ತೇನ ಘಟತ್ವೇ ಅಥಚ ಯಥಾ ಬನ್ನಿತ್ಯೇನ ಬನ್ನಿತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಬನ್ನೇ ಭವ ವಿಶಿಷ್ಟೇಪಿ ಅನ್ವಯ ಸರ್ವತ್ರ ದೃಶ್ಯತೆ ಪ್ರಸಿದ್ಧಂ ಅಥರಾಪಿ ತಥರಾಪಿ ತರ್ಹಿ ಸಂಗ್ರಹ ಜಾಯತೆ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಮುಚ್ಚತೆ ತತ್ತು ಭವತ್ತಿ ಯದಿ ಘಟತ್ವೇ ಸ್ಯಾತ್ ಇದಾನಿ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ ವಿಷಯತಾ ಸಂಬಂಧೇನ ಸಾಧ್ಯತಾಯಾಂ ತಜ್ಞಾನತ್ವ ರೂಪ ಹೇತೌ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಸಮ್ಯಗಸ್ತಿ ಇದಾನಿ ತೈಹಿ ಇದಂ ಪ್ರಶ್ನಸ್ತು ಆಚಾರ್ಯನ ಪ್ರಶ್ನಸ್ತು
ಘಟತ್ವವಿಶಿಷ್ಟಂ ಘಟತ್ವತ್ವೇನ ಘಟತ್ವವಿಶಿಷ್ಟಂ ಇದು ಕಿಮರ್ಥಮುಕ್ತಂ ದೋಷಾರ್ಥಮೇವ ತತ್ ದೋಷಾತ್ವ ಪಶ್ಚಾತ್ ಚಿಂತು ಪ್ರಥಮತಃ ತೃತೀಯ ಅಂತ ಅರ್ಥ ಕುತ್ರ ಅನ್ವೇ ಕುತ್ರ ಘಟತ್ವೇನ ಘಟತ್ವಾವಚ್ಛಿನ್ನ ಕಿಂ ಘಟತ್ವಾವಚ್ಛಿನ್ನ ಘಟತ್ವನಿಷ್ಠ ಘಟತ್ವವಿಷಯಿತಯ್ಞಾನತ್ವರೂಪಯತವ್ಯಾಪ್ತಿ ಏವಂ ವಿಷಯತಃ ಸಂಬಂಧೇನ ಘಟವಾನ್ ತಜ್ಞಾನತ್ವರೂಪ ಹೇತವ ಅವ್ಯಾಪ್ತಿ ಸಾಧಿತಾವಚಕ ಸಂಬಂಧ ವಿಷಯತಾ ಸಂಬಂಧ ಸಾಹಿತಾವಚಕ ಸಂಬಂಧ ವಿಷಯತಾ ಸಂಬಂಧ ಸಾಹಿತಾವಚಕ ತಾವಚಯ ಸಂಬಂಧ ಸಂವಾಯ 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 ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾವಚಯಂಬಂಧ ಸ್ವರೂಪ ಸಂಬಂಧ ಸ್ವರೂಪ ಸಂಬಂಧ ಸ್ವರೂಪ ಸಂಬಂಧ ಸಾಹಿತ್ಯಾವಚಯ ತಾವಚಯ ಸಂಬಂಧ ಸ್ವರೂಪ ಸಂಬಂಧ ಸ್ವರೂಪತಃ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾಭಾವಃ ಗೃಹೀತ ಸ್ವರೂಪತಃ ಘಟತ್ವ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾಭಾವ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟವಾ ಘಟತ್ವ ನಮ್ಮ ಘಟತ್ವಂ ಪೂರ್ವ ಮಯಾ ಕಿಂ ಉಕ್ತಂ ಘಟತ್ವತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಆಸೀತ್ ಇದಾನಿಂ ಘಟತ್ವ ಸ್ವರೂಪತಃ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಸ್ವರೂಪೇಣ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಂ ಕಿಂ ಸ್ವರೂಪತಃ ಸಮಾನಾಧಿಕರಣಃ ಜಾತಃ ತದಭಾವ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ಸಲಿತಾವಚ್ಛೇದಕೇ ಏವಂ ರೀತ್ಯಾ ತತ್ರ ವ್ಯಾಪ್ತಿ ಭವೇತ್ ಅತಃ ತತ್ರ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತಾಯಾಂ ತರ್ಷಸ್ಥಲೇ ಯತ್ಕಿಂಚಿತ್ ಧರ್ಮಾವಚ್ಛಿನ್ನತ್ವಂ ನಿವೇಶನೀಯಂ ಅನ್ಯಾಭಾವ ಲಭ್ಯತೆ ಅಯಂ ಏತಾದೃಶ ಅಭಾವಮಾದಾಯ ಪ್ರತೀತಾವಚ್ಛೇದಕತ್ವ ಸಲಿತಾವಚ್ಛೇದಕೆ ಭವತಿ ಖಲು ಅಸ್ಯಾಪಿ ಅಭಾವಸ್ಯ ಸಮಾನಾಧಿಕರಣಂ ಅಸ್ತ್ಯೇವ ಎವಂ ಸಮ್ಯಕ್ ಸ್ವರೂಪತಃ ಘಟತ್ವ ವಿಶಿಷ್ಟಾಭಾವ ಅತ್ರ ಭವೇದೇವ ಸ್ವರೂಪತಃ ಘಟತ್ವೇ ಉಪರಿ ಕಿಮಪಿ ನಾವಗತಂ ತಸ್ಮಾದೇವ ಹೇತು ಉಕ್ತಃ ತಜ್ಞಾನತ್ವಾದಿತಿ ಜ್ಞಾನಭೇದೇ ವಿಷಯತಾ ಭೇದ ವಿಷಯಭೇದೇನ ವರ್ಣನೀಯ ಸಮ್ಯಕ್ ವಿಷಯತಾಭೇದೇನ ತತ್ರ ಹೇತು ಸಾಮಾನಾದಿಗಣ್ಯಂ ಭವೇತ್ ತಾವದೇವ ಸತ್ಯಂ ವೈಶಿಷ್ಟ್ಯಾವಗಾಯ ಜ್ಞಾನಂ ಚ ಭಿನ್ನಂ ವಿಷಯತಾಭೇದೇನ ಭವತಿ
अतः तस्य सामानादिगण्णं तद्दोषवारणाय प्रतीतावच्छेदगतायां किञ्चित् धर्मावच्छिन्नत्वेन घटत्वविशिष्टस्याय चक्तं पूर्वतः यत्किञ्चित् धर्मावच्छिन्नत्वं देयं तेन किं जातं यत्किञ्चित् धर्मावच्छिन्नत्वपदोपादानेन अस्य दोषस्य वारणं भवति परन्तु अयं प्रथमतः किमागतं दण्डिमान् दण्ड संयोगात् इत्यत्र दोषः भवति तस्य वारणम् अनेन प्रकारेण भवति चेत् तर्हि दण्ड्यादौ साध्य इति स्थलं किमर्थमागतम् इति ग्रन्थः किमर्थमागतः अयं प्रश्नः खलु परन्तु इदानीम् एवम् उच्यते चेत् दण्डिमान् दण्ड संयोगात् इत्यत्र अव्याप्तिर्भवेदेव तथाविधाभावः प्रसिद्धिः किम् अवशिष्टम् इदानीं सजतावच्छेदगतावच्छेदकधर्मान् सजतावच्छेदगतावच्छेदकेतर धर्मानवच्छिन्नत्वं अपि च यत्किञ्चित् धर्मावच्छिन्नत्वं प्रतियुतावच्छेदगतायाम् एवम् अवशिष्टम् इदानीं कः अभावः लक्षणगतः भवेत् दण्डवा तद्दण्डवान् नास्ति अयम् अभावः कुतो न लभ्यते तत्र सजतावच्छेदगतावच्छेदकेतर धर्मानवच्छिन्नत्वं नास्ति घटाद्यभावादीनामपि लक्षणगणकत्वं न एवं तर्हि तथाविधाभावा प्रसिद्ध्या एव पुनः दण्डिमान् दण्डसंयोगादि कुत्र व्याप्तिर्भवेत् तर्हि तदर्थं पुनः ग्रन्थसिद्धिरेव भवेत् सिद्धान्तिनां दण्ड्यादौ साध्य तस्मादेव अयं ग्रन्थः आगतः इति विचार्य पूर्वपक्षीये किं वदति प्रतियुतावच्छेदगतायां सजतावच्छेदगतावच्छेदक तरितर उभयधर्मानवच्छिन्नत्वं दास्यति तेन इदानीं किञ्चित् धर्मावच्छिन्नत्वादिकं न कर्तव्यं तेन किं जातं सर्वेषां शुद्धसाधितावच्छेदक विशिष्टसाधितावच्छेदकस्थले ये ये दोषाः आगताः ते सर्वेपि अनेन वार्यन्ते एव तर्हि एवं दोषाभावे दोषवारणसम्भवे दण्ड्यादौ साध्ये इति ग्रन्थः किमर्थमागतः अयं प्रश्नः तथा एव अस्ति तस्य समाधानमित्थं किञ्चित् उक्त्वा एव विरमामि अत्र मतद्वयं वर्तते एकं मतं प्रमेयत्वोपलक्षितदण्डस्य एव अवच्छेदकत्वं नाम यथा तथा तत्त्वोपलक्षितदण्डस्य एव अवच्छेदकत्वम् इति एकं मतं तन्मतम् आदाय तत्र तन्मतमादाय तत्र किम् एवमुक्त्वा सजतावच्छेदगतावच्छेदक वदामि सजतावच्छेदगतावच्छेदक तरितर उभयधर्मानवच्छिन्नत्वोपादानेऽपि तद्दण्डी नास्ति इति अभावम् आदाय दोषः भवेत् तत्त्वस्य उपलक्षणतया तस्मात् तत्र दोषः भवेत् अतः दण्ड्यादौ साध्य इत्युक्तं द्वितीयं मतं तस्य तत्त्वस्य अवच्छेदकत्वं स्वीकृतं चेत् तस्मात् पुनः तत्र दोषः नैव भवेत् तर्हि किं कर्तव्यं तेषां मते इति प्रश्नः यदि जागर्ति तर्हि तत्र समाधानम् उक्तं दण्ड्यादौ इत्यत्र आदिपदमस्ति आदिपदेन रूपत्वविशिष्टजातिमदवान् रूपा इति स्थलं ग्राह्यं तदेव रूपत्वमेव अवच्छेदकम् इति वक्तव्यं तत्र दोषः भवेत् अतः तादृशदोषनिवारणाय दण्ड्यादौ साध्य इति कर्तव्यं तत्रापि परम्परासम्बन्धेन नाम स्वन्यूनवृत्तिजात्याश्रयत्वादि सम्बन्धेन रूपत्वमेव साध्यतावच्छेदकं तत् प्रतीतावच्छेदकं नास्ति इति कृत्वा अनवच्छेदकं साध्यतावच्छेदकं जातं तदवच्छिन्नेन समं हेतोः सामानादिकरण्यं वर्तते एवं सर्वं विचार्य दीर्घिकाराः दण्ड्यादौ साध्ये परम्परासम्बद्धं दण्ड त्वारिकमेव साध्यतावच्छेदकम् अतः नाव्याप्तिः इति ग्रन्थं विरचयामासुः अत्र रूपत्वन्यूनवृत्तिजातिवद्वान् इत्यत्र नीलाद्यभावः गृहीतः नीलाद्यभावः तादृशाभावः प्रतीतावच्छेदकत्वं नीलत्वं तत्र किं भवति तत्त्वादिकं भवति अयं भेदः अस्ति तस्मात् तत्र एवं तस्मात् साक्षादेव भवति एवं तस्य विचारस्य आवश्यकता एव भवता इदानीम् उक्तं प्रदेयदण्डवान् नास्ति इत्यत्र प्रमेयत्वोपलक्षितो दण्डः प्रतियोगितावच्छेदको भवति तथैव तद्दण्डवान् नास्ति इत्यत्रापि तत्त्वोपलक्षितदण्ड एव प्रतियोगितावच्छेदकम् प्रतियोगिता प्रमेयदण्डवति भासते किं विशेषणविधया
ಅಪ್ರಮೇಯತ್ವಸ್ಯ ಪ್ರವೇಶೋ ವಿದ್ಯತೆ ನವ ಪ್ರತಿಯೋಗಿನಿ ವಿಶೇಷಣ ವಿಧೇಯ ಭಾಸಮಾನ ಧರ್ಮಸ್ಯ ಭವತಿ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾವಚ್ಛೇದಕತ್ವಂ ವಿಶೇಷಣತ್ವಂಚ ಕಿಂ ನಿಯಾಮಕಂ ಪ್ರಮೇಯದಂಡವಾನ್ ನಾಸ್ತಿತ್ಯತ್ರ ಪ್ರಮೇಯತ್ವಂ ಉಪಲಕ್ಷಣ ವಿಧೇಯ ಪ್ರವಿಷ್ಟಂ ತದ್ದಂಡವಾನ್ ನಾಸ್ತಿತ್ಯತ್ರ ತಥೈವ ಭಾಸಮಾನಸ್ಯ ತತ್ವಸ್ಯ ವಿಶೇಷಣತೆಯ ಭಾನಂ ಭವತಿ ಇತ್ಯತ್ರ ನಿಯಾಮಕಂ ಕಿಂ ಇತ್ಯೇಷೈವತಿ ನಾವ್ಯಾಪ್ಯ ಕಾಕೋಪಲಕ್ಷಣಂ ಕಾಕಾ ಉಪಲಕ್ಷಿತ ಉಪಲಕ್ಷಣಂ ತತ್ ಜ್ಞಾನಂ ಭವತಿ ಮಾನವ ಉಪಲಕ್ಷಣಂ ವರ್ತತೆ ವ್ಯಾವರ್ತಕಂ ವರ್ತತೆ ವಿಶೇಷಣಸ್ಯ ಏಕವರ್ಷಾನಂತರಮಪಿ ಅಸ್ಮಾಭಿ ಗಮ್ಯತೆ ಕಾಕ ತತ್ರ ನಾಸ್ತಿ ಕಾಕ ವಿಶಿಷ್ಟ ಗ್ರಹಂ ನಾಸ್ತಿ ಕಥಂ ಗಮ್ಯತೆ ವ್ಯಾವರ್ತಕಂ ನಾಸ್ತಿ ಯದಿ ಅಪ್ರಮೇಯ ದಂಡ ಸ್ಯಾತ್ ತದಾ ತಸ್ಯ ಪ್ರಮೇಯತ್ವಂ ವ್ಯಾವರ್ತಕಂ ಪ್ರತಿತಿರೇವ ಯತಸ್ಯೇವ ಪ್ರತಿಯೋಗಿತಾ ಉಚ್ಛೇದಕತಾ ಯಸ್ಯ ಅಭಾವ ವೈಶಿಷ್ಟ್ಯಾಂಶೆ ವಿರೋಧಿತಾ ಭವತಿ ಇದಾನೀಂ ಪ್ರಮೇಯತ್ವಂ ಸ್ವೀಕೃತ್ಯವಾ ಅಸ್ವೀಕೃತ್ಯವಾ ವಿಶೇಷತಾ ದಂಡವಾದಾಯ ವಿರೋಧಾಸ್ತಿ ತಸ್ಮಾದೇವ ದ್ವಿತೀಯಾನುಧಾವನಂ ಕೃತಂ ವರ್ತತೆ ತತ್ರ ವಿವಾದೋ ವರ್ತತೆ ಅತಃ ದ್ವಿತೀಯ ಸ್ಥಲಾನುಧಾವನಂ ಈ ಪ್ರತೀತೋ ಕಿಂಚಿತ್ ವೈಲಕ್ಷಣ್ಯಂ ಭಕ್ತುಂ ಶಕ್ಯತೆ ನವ ಅತ್ರ ಶಾಸ್ತ್ರಾರ್ಥೋ ನಾಸ್ತಿ ಭವತಾ ಆಚಾರ್ಯ ಅನೇನ ವೈಲಕ್ಷಣ್ಯಂ ತು ಆಸಲ ಇದಾನೀಂ ಅರ್ಥಂ ತತ್ವ ಛೇದ ಕಮ ಭವತಿ ಅಪರಂ ಚ ಕಿಮರ್ಥಂ ಭವ ಏ ಸಾಧ್ಯ ಜ್ಞಾಸಾ ಸರಿ ಪ್ರಮೇಯತ್ವಂ ತು ಅತಿಪ್ರಸಂಗ್ಯಾ ಜನಾಪಾದಕ ಧರ್ಮ ಅನಾಪಾದಕ ಧರ್ಮ ಇದಾನೀಂ